नमस्ते. मी आज मुगाच्या डाळीचे वडे बनवते आहे. त्याच्यासाठी हे लागणारे साहित्य आहे. तर हे चटणीचं आहे. मुगाच्या डाळीला जी चटणी लागते ना त्याच्यासाठी हे ओलं खोबरं आहे, शेंगदाणे, लसूण, मिरची, कोथिंबीर, मीठ, जिरं आणि मोहरी. आणि हे डाळ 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 आहे भिजलेली. मुगाची डाळ आहे ती कशी संध्याकाळी रात्री करायची असेल तर सकाळी भिजत टाकायची आणि सकाळी करायची असेल तर रात्री भिजत टाकायची. हे त्याच्यासाठी पाणी आहे चटणीसाठी आणि हे तेल तळण्यासाठी वडे. आता मी हे पहिलं चटणीचं वाटव सगळं वाटून घेते बारीक करून मिक्सरमध्ये. आता मी चटणी वाटते आहे पहिली. त्याच्यामध्ये ओलं खोबरं आहे. चटणीसाठी ओलं खोबरं लागतो. ही हिरवी मिरची आहे. जसं आपल्याला तिखट पाहिजे असं तशीच आपल्याला घ्यायची, जास्त पण नाही तिखट करायची. ही कोथिंबीर आहे, धुवून घेतलेली आहे कोथिंबीर. त्यासाठी लसूण आपल्याला 4-5 पाकळे जास्त घ्यायचे. आणि त्याच्यासाठी हे शेंगदाणे तर जरा घट्टपणा येण्यासाठी ते लागतात. आता मी हे सर्व मिक्सरला बारीक करते. ही अशी चटणी बारीक करून घ्यायची मिक्सरला लावून. आणि ती कशी छोट्या भांड्यातच वाटायची, कारण शेंगदाणे असतात ना ते मोठ्या भांड्यात बारीक होत नाही. आता मी या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ वाटते. डाळीमध्ये पाणी नाही घ्यायचं आहे, सुकीच वाटायची अशी बिना पाण्याची. हे मी तर डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली आहे. आणि जिरं कशाला त्याच्यासाठी म्हणजे थोडं जिरं टाकायचं म्हणजे थंड. थोडं जास्त नाही टाकायचं, थोडं जिरं डाळीमध्येच टाकायचं वाटताना. आणि थोडंसं मीठ पण कसं कमी टाकायचं, कारण चटणीमध्ये पण मीठ असणार आहे. ही चटणी वाटली आहे ना मी पहिली, हे कशी पाणी टाकून मस्त अशी गरगरीत करून घ्यायची. आणि ही अजून पातळ होणार आहे कारण त्याला फोडणी द्यायची आहे ना, त्याच्यासाठी ती पातळ होणारच आहे. तरी पण अशी पाणी टाकून मस्तपैकी गरगरीत घ्यायची. कशी छान दिसते बघा. हे बघा, ही डाळ आहे ना ही अशी बिना पाण्याची वाटायची, म्हणजे भिजलेलीच आहे ती, पण पाणी नाही टाकायचं वाटताना. खाली जिरं टाकलं आहे आणि मीठ टाकलं आहे, लगेच वडे होऊ शकतात. आणि त्यासाठी खास लागणारी चटणी हमेशा बनवायची. आता मी चटणी डब्यामध्ये काढते. आता सर्व चटणी मी या डब्यामध्ये अशी काढून घेणार आहे. आता मी गॅस पेटवते, कारण त्या चटणीला आता फोडणी द्यायची आहे ना, मोहरीची फोडणी द्यायची खाली चटणीला. त्यासाठी मी आता तेल टाकते थोडं. चटणीला काय तेल जास्त नाही लागत, थोडंसं. आणि त्याच्यामध्ये तेल तापलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते, जास्त नाही टाकायची, थोडीशी त्याची जरा फोडणीसाठी. जरा आवाज यायला पाहिजे, भाजायला पाहिजे ना मोहरी. आणि मोहरी आता मस्त तेलामध्ये भाजलेली आहे. ते आता मी चटणीमध्ये ओतणार आहे. पहिली चटणी आपल्याला कशी पाहिजे तशी करून घ्यायची आहे, घट्ट पातळ. कारण ते वडे बुडवून खायचे आहेत ना त्याच्यामध्ये, त्यासाठी जेवढे आपल्याला घट्ट पातळ पहिलीच करून घ्यायची. अशी घट्ट पाहिजे तर अशी ठेवायची, आणि याच्यापेक्षा अजून पातळ पाहिजे तर अजून पातळ बी करू शकता. पण पातळ चांगली नसते, म्हणजे खाताना वड्याला लागत नाही. आता मोहरी तयार झालेली आहे फोडणी. आता मी गॅस बंद करते आणि थोडं तेल गरम होऊ द्या. कारण फोडणी कशी द्यायची आहे, चटणी त्याच्यात ओतायची नाही आहे, हे तेल चटणीमध्ये ओतायचं आहे. आणि शिजवायची नाही आहे चटणी, खाली फोडणी देऊनच ठेवायची आहे थंड. ही अशी घट्ट झालेली आहे चटणी. त्याच्यामध्ये थोडीशी चवीला साखर टाकायची.
जशी चटणी असेल तेवढी साखर, म्हणजे थोडीशी चवीपुरती गोड साखर टाकायची आणि हलवायची. थोडंसं मीठ टाकायचं, कारण वड्यामध्ये पण मीठ आहे ना. आता याच्यामध्ये जे फोडणी दिलेली आहे ना मोहरीची, ते मी तेल आता त्याच्यामध्ये चटणीमध्ये ओतणार आहे. ही अशी ओतायची आणि ती चटणी शिजवायची नाही. चटणी आपली आता रेडी झालेली आहे. आता मी वडे तयार करते. आता मी मुगाच्या डाळीचे वडे तळायला घेते. त्यासाठी पहिला गॅस पेटवते. गॅस पेटवला, आता तेल ओतते. आणि वडे तळायचं म्हटलं तर तेल जास्तच लागतो. तेल तापलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडं ना तेल थोडंसं त्याच्यामध्ये टाकते. हे जे बारीक केलं आहे ना डाळीचं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकलं आहे, जास्त नाही. असे तेल टाकून जरा हलवायचं. आणि आता मी ते तेलामध्ये वडे सोडणार आहे छोटे छोटे. तेल थोडं टाकायचं कशासाठी, म्हणजे थोडे म्हणजे नरम होतात आणि खुसखुशीत होतात त्याच्यासाठी. म्हणजे आतमध्ये कशी डाळ कच्ची नाही राहत, त्याच्यासाठी मी आता बारीक बारीक वडे सोडते. ते जरा थोडा गॅस बारीक करते, कारण हातावर तेल उडेल म्हणून. असे बारीक बारीक आपण सोडायचे जसे आपल्याला पाहिजे तसे. त्या पिठामध्ये तेल कशासाठी टाकलं मी, म्हणजे असे म्हणजे वडे फुगून येतात आणि आतमध्ये कच्चे पण राहत नाही. जरा लाल होईपर्यंत ते तळून काढायचे. मुगाच्या डाळीचे वडे आहेत आणि चटणी. आणि डिश म्हणजे कशी माझ्या मुलांची खास एकदम फेवरेट डिश आहे.